व्हेज दलिया बिर्याणी करायला अगदी सोपी. आपण आज ती ह्या व्हिडिओत पाहूया. तुमचे उज्ज्वला पी मांजरेकर चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. जॉईन मी इन माय किचन व्हेंचर. टेन्शन न देणारी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सुरू करूया.
ही दलिया व्हेज बिर्याणी करणे अगदी सोपे आहे आणि हमखास चविष्ट व खमंग होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सी यू सून विथ द नेक्स्ट होममेड रेसिपी लाईक दिस. टिल देन, बाय.